गोयची जिवंत आईनी आशिल्ल्या म्हादईचो गळो आवळपाचे कारस्थान सुरू असतानाच आता शेजारचे राज्य महाराष्ट्रान फुकिरी दोडामार्ग हांगसर धरण्याचे काम सुरू करून उदक आपले वटेन वळोवन न्हंय सोंपोवपाचें काम केलां। हाचो उत्तर गोयच्या जनतेच्या जिविताचेर परिणाम जातलो म्हण पर्यावरण मोगी तशेंच अभ्यासक राजेंद्र केरकर उलयला। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। महाराष्ट्र सरकारने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात येणाऱ्या फुकेरी गावामध्ये सध्या धरणाचं बांधकाम सुरू केलेले आहे। या धरणाच्या बांधकामामुळे निर्माण होणारा जलाशय जो आहे त्या जलाशयातलं पाणी खालच्या भागात नेलं जाणार आहे आणि त्यासाठी काम महाराष्ट्र सरकारने सुरू केलेले आहे। हे जे धरण आहे हे धरण ज्या नदीवर बांधलं जातं त्या नदीचं पाणी जे आहे हे गोव्याच्या दिशेने जातं। गोव्यात ज्या ठिकाणी चांदेल जलशुद्धीकरण प्रकल्प जो आहे तर त्या जलशुद्धीकरण प्रकल्पाला पाणी कमी होणार, कारण या ठिकाणी जर धरण झालं, यापूर्वी शिरवल या गावात महाराष्ट्र सरकारने धरण बांधलं आणि त्यामुळे एकंदर कळणीची नदी जी आहे ती दुर्बल झालेली आहे। कळणे गावात खाण व्यवसाय सुरू झाल्याने म्हणजे लोह खनिज खाण सुरू झाल्याने या नदीचं अस्तित्व जे आहे ते संकटात आलेलं आहे आणि अशा पार्श्वभूमीवरती सध्या महाराष्ट्र सरकारने फुकेरी हनुमानगडाच्या परिसरामध्ये या धरणाचं बांधकाम जे आहे ते सुरू केलेलं आहे। या परिसराचे आमदार दीपकभाई केसरकर यांच्या हस्ते या प्रकल्पाचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे। हा प्रकल्प पूर्णत्वास आला तर त्याचे गंभीर दुष्परिणाम गोव्याच्या कळणे नदीवरती होणार आहे आणि जे जंगल आहे ते उद्ध्वस्त झाल्याने या धरणात मोठ्या प्रमाणात गाळ साठलेला आहे आणि गाळामुळे धरणाच्या पाणी साठवण्याच्या क्षमतेवरती दुष्परिणाम झालेला आहे। तीच परिस्थिती या ठिकाणी फुकेरी गावामध्ये उद्भवणार आहे। कोणत्याच प्रकारची पर्यावरणीय मूल्यांकन न करता महाराष्ट्र सरकारने हा प्रकल्प जो आहे तो पुढे रेटलेला आहे। यापूर्वी डॉक्टर माधव गाडगे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या पश्चिम घाट समितीने हा परिसर जो आहे तो पर्यावरण संवेदनाक्षम म्हणून घोषित केलेला आहे आणि त्यानंतर कस्तुररंगन समितीने पूर्ण दोडामार्ग तालुका जो आहे त्यातली गावं जी आहे ती पर्यावरणीय संवेदनाक्षम क्षेत्राच्या अखत्यारीतून काढलेले आहे आणि अशा ह्या क्षेत्रामध्ये सध्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये पर्यावरणीय संवेदना क्षमतेच्या एकंदर निर्णयावरती सध्या केस चालू आहे, पिटिशन घातलेलं आहे वनशक्तीने। तर त्या संदर्भात पुढचे आदेश येण्यापूर्वी महाराष्ट्र सरकारने सध्या मोठ्या प्रमाणात जंगलाचा विध्वंस करून या ठिकाणी अशा प्रकारचे धरण प्रकल्प, खाण प्रकल्प, त्याचप्रमाणे स्टोन क्रशरना परवानगी देण्याचं काम जे आहे ते आरंभलेलं आहे। या सगळ्या प्रकारामुळे एकंदर ह्या परिसराची जी जैविक संपदा आहे, जलसंपदा आहे त्याच्या अस्तित्वावरती संकट येणार आहे। महाराष्ट्र सरकारने गोवा सरकारला या संदर्भात कोणतीच कल्पना न देता हा प्रकल्प जो आहे त्याचं काम सुरू केलेलं आहे। जरी जागा पूर्णतः महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीत येत असली, महाराष्ट्रामध्ये हा परिसर येत असला तरी त्याचे दुष्परिणाम मात्र गोव्याला भोगावे लागतील आणि त्यासाठी गोवा सरकारच्या जलसंसाधन खात्याने या संदर्भात ठोस भूमिका घेऊन महाराष्ट्र सरकारने जे काय आरंभलेलं आहे त्या संदर्भात त्यांना विचारणा करणं गरजेचं आहे। अन्यथा कळणे नदी जी आहे तिचं अस्तित्व कळणे खाण क्षेत्रामुळे संकटात आलेलं आहे आणि त्याचप्रमाणे शिरवल धरणामुळे या नदीचं अस्तित्व दुर्बल झालेलं आहे आणि आता त्यात भर म्हणून की काय महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी फुकेरीला धरण काम सुरू करून एकंदर या नदीच्या अस्तित्वावरती संकट निर्माण केलेले आहे।